वैजापूर तालुक्यातील सिरजगाव येथील 3 दिवसापासून बेपत्ता असलेल्या तरुणाचा मृतदेह नांदूर मधमेश्वर जलदगती कालव्यात तरंगताना आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास महालगाव येथे पाटाच्या पाण्यात आढळला. योगेश नाथा कर्डिले असे या मृत तरुणाचे नाव आहे. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील सिरसगाव येथील तरुणाचा मंडपाचा व्यवसाय होता. शुक्रवारी घरी आईला मी मंडपाच्या कामानिमित्त बाहेर चाललो आहे असं सांगून तो बेपत्ता झाला होता. हा तरुण महालगाव जवळ पाट्याच्या पाण्यात तरंगताना आढळून आला. मोटरसायकल व मोबाईल हनुमंत गाव येथे पाट्याच्या कडेला आढळून आले. घटनास्थळी विरंगाव पोलीस ठाण्याचे बीट जामदार गणेश पंढुरे, पोलीस पाटील सुधाकर शेळके यांनी पंचनामा करून इसमास पाण्याबाहेर काढून वैजापूर येथे उत्तरीय तपासणीस पाठवले. विरंगाव पोलीस ठाण्यात आकस्मित मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शैलेंद्र खेरमोडे, MCN News वैजापूर.